Welcome to the beautiful poem Basketful of Moonlight, written by Sunil Sharma. This poem tells the emotional story of little child who wants to light the dark village road with moonlight for his hardworking father. बास्केटफुल ऑफ मूनलाईट ही सुंदर कविता कवी सुनील शर्मा यांनी लिहिली आहे. या कवितेमध्ये एक लहान मुलगा आपल्या मेहनती वडिलांसाठी अंधाऱ्या रस्त्यावर चंद्राचा प्रकाश पसरण्याचे सुंदर स्वप्न पाहत असतो. कवितेतला मुलगा आकाशातल्या चंद्राला उद्देशून म्हणत आहे की, ओ मून, गिव्ह मी मूनलाईट, बास्केटफुल ऑर टू बास्केटफुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. अरे चंद्रा, मला तुझा प्रकाश दे, एक किंवा दोन टोपल्या भरून तुझा प्रकाश दे आणि थोड्या चंद्रप्रकाशाच्या बिया सुद्धा दे. कवी चंद्राला विनंती करत आहे की त्याला भरपूर असा चंद्राचा प्रकाश पाहिजे. चंद्रप्रकाशाच्या बिया मागत आहे. येथे बिया हा शब्द कल्पनारम्य आहे. कवीला त्या बिया रस्त्यावर पेरून अंधार दूर करायचा आहे. फ्रॉम द सिटी टू माय विलेज ऑन द साइड ऑफ द पाथ आय वॉन्ट टू सॉ मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. शहराकडून माझ्या गावाकडे येणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना प्रकाशाचे खूप सारे छोटे छोटे चंद्र मला पेरायचे आहेत. कवीला गावाकडे जाणारा रस्ता उजळून टाकायचा आहे. छोटे चंद्र म्हणजे दिवे किंवा प्रकाश. अंधार दूर व्हावा आणि लोकांना सुरक्षित वाट मिळावी अशी त्याची इच्छा आहे. शहरातून गावाकडे जे रस्ता आहे तो खूप अंधारा रस्ता असतो आणि या अंधाऱ्या रस्त्यावर लहान लहान प्रकाशाचे चंद्र पेरायचे आहेत. होल विलेज गोज टू द सिटी डेली टू वर्क. इट बिकम डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय विलेज इज क्वाईट फार. संपूर्ण गाव रोज कामासाठी शहरात जाते. परत येताना अंधार होतो कारण माझे गाव खूप दूर आहे. गावातील लोक रोजगारासाठी शहरात जातात. गाव शहरापासून दूर असल्याने घरी परतताना रात्र होते, त्यामुळे त्यांना अंधाऱ्या रस्त्याने प्रवास करावा लागतो. द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. नेदर बस नॉर कार्ट प्लाईज. शहराकडून गावाकडे येणारा जो रस्ता आहे तो खूप कठीण आहे आणि त्या रस्त्यावर साप आणि विंचू भरलेले आहेत. त्या रस्त्यावर कोणत्याही प्रकारची बस चालत नाही किंवा कुठल्याही प्रकारची गाडी ये जा करत नाही. गावचा रस्ता खूप धोकादायक आहे असं मुलाचं म्हणणं आहे. तिथे साप आणि विंचू आहेत आणि वाहतुकीची कुठलीही सुविधा नाही, त्यामुळे लोकांना खूप त्रास सहन करावा लागतो. वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप अँड ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग वाईल आय एम स्लीपिंग. तो लहान मुलगा म्हणतोय की माझे वडील घरी परत येतात. संध्याकाळी ज्यावेळेस रात्री माझे वडील घरी कामावरून परत येतात त्यावेळेस मी झोपलेला असतो आणि वडील ज्यावेळेस खूप सकाळ असते, सकाळी लवकर वडील कामाला निघून जातात, त्यावेळेस तो मुलगा झोपेतच असतो. कवीला आपल्या वडिलांसोबत वेळ घालवता येत नाही. ते उशिरा घरी येतात आणि सकाळी लवकर कामाला निघून जातात. त्यामुळे मुलाच्या मनात दुःख आणि प्रेम दोन्ही भावना आहेत. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाईट ऑन लोन. आय वॉन्ट टू लाईट द डार्क रोड सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. तो मुलगा म्हणतोय की अरे चंद्रा, मला उधारीवर एक टोपलीभर चांदणी दे. मला अंधारा रस्ता उजळवायचा आहे जेणेकरून माझे वडील लवकर घरी येतील. त्या लहान मुलाची इच्छा खूप निरागस आहे. तो चंद्राकडे उधार चांदणी मागत आहे कारण त्याला वडील सुरक्षितपणे आणि लवकर घरी यावेत असे त्याला वाटते. आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. मलाही त्यांच्याकडून परीकथा आणि गोष्टी ऐकायच्या आहेत. तो मुलगा म्हणतो प्रत्येक मुलाप्रमाणे त्या मुलालाही आपल्या आईवडिलांसोबत वेळ घालवायचा आहे. त्यांच्याकडून गोष्टी ऐकायच्या आहेत. ही ओळ त्या मुलाच्या प्रेमळ भावना व्यक्त करते. त्या मुलाला वडिलांकडून परीकथा ऐकायच्या आहेत, विविध गोष्टी ऐकायच्या आहेत, वडिलांसोबत टाइम स्पेंड करायचा आहे. ओ मून, गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाईट. आय वॉन्ट टू सॉ सीड्स ऑफ मून ऑन द साइड ऑफ द पाथ. अरे चंद्रा, मला एक टोपलीभर चांदणी दे.
मला रस्त्याच्या कडेला चंद्राच्या बिया पेरायच्या आहेत. तो मुलगा म्हणतोय की कवितेच्या शेवटी मुलगा पुन्हा चंद्राला विनंती करतो. त्याची कल्पना म्हणजे प्रकाश पसरवून अंधार दूर करणे. ही कविता आशा आणि प्रेम आणि कुटुंबातील जिव्हाळा दर्शवते. ही कविता ग्रामीण जीवन, कुटुंबातील प्रेम, मुलांचे वडिलांवर असलेले प्रेम आणि सुरक्षिततेची गरज यावर आधारित आहे. कवीने चांदणे हे आशा आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणून वापरलेले आहे. तर नक्कीच तुम्हाला ही कविता आवडली असेल, समजली असेल. जर तुम्हाला ही कविता समजली असेल तर एका कवितेच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. थँक यू सो मच.